बरसाचा आहे दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी, भाकऱ्या टाकल्यात रांधायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. आता बघा आपण कडकडीत एक वाटीभर मोहन घातलं होतं, किती क्रिस्पी झालं तो बघा. शांत रवा आणि आवाज ऐका. बघा मस्त असो. बघा इथून सुरुवात झाली गॅसपर्यंत ते बेसिंगपर्यंत शेवच शेव शेवच शेव. आता ह्या रेसिपीची सुरुवात मी केलंयच आहे आधी, तरी पण ओपनिंग करताना सांगतोय तुमका की ह्या शेवचा प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे घेतलास तर 1.5 किलोचं एवढं असो ओटोभर शेव होतलो. पूर्ण ओटो भरलो. बघा टोनोटोन, माझ्या सासूच्या भाषेत टोनोटोन ताटा भरली, 4 ताटा भरली आणि तवो पण भरलो, म्हणजे तो कुस्करा. असो हे शेवची रेसिपी तुम्ही आज परब किचनवर नक्की पहा. एवढं होतं गोळं त्याचं एवढं सारं शेव. बघा असं हवाबंद डब्यात जर तुम्ही भरलास तर महिनाभर तरी काय होता नाही. 1 किलोच्या शेवसाठी मी 2 गड्डी लसूण घेतलंय, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरा. आता असा ना मी वाटून घेते थोडासा पाणी घालून आणि ह्या मग गाळून घ्यायचा आहे. ह्या भांडा सफेद दिसताना त्याच्यात मी आधी साबुदाणे 2-3 चमचे वाटून घेतलेले आहे, कारण ते पण आपल्या शेवात घालूचे. ह्या बघा पाणी घालून ह्या वाटून घेतलंय. आता ह्याच्यात आपण ह्या झाकण धुवून आहे ना, झाकणाक लागला आता थंय पण मी पाणी घालतंय, जय होला थंय बोट धरलंय. आणि ह्या पाणी आपल्या गाळून घ्यायचा. मिक्सरचा भांडा उघडल्यावर अगदी घशात ओवा आणि लसूण खेपले. सगळा भांडा असा सोयीन पुसून घेतलाय. आता गाळणी घेते आणि त्याच्यात गाळून घेते. थोडासा परत मी पाणी घातलंय गाळणीचा जाड जाड ठेवलेला त्याच्यात, आणि आता सगळं वतून घेते. एकदम स्मूथ वाटला असता आणि तसाच घातला असता चालत. ह्या तसा वाटला तरी पण मी गाळून घेते की त्या काय लसणीची वगैरे देठ रवले तर मिक्सरच्या भांड्यात काय लागत नाही ना. पण ह्या चटणी बॅटरमध्ये दिसत नाही माका काय रवला असा. ही माझ्या ना बहिणीच्या सासूची पद्धत आहे, ती अशी करायची. लसणीचं फ्लेवर मी म्हणायचे तुझ्या शेव कसो येता सऱ्या, तेव्हा ती सासू माझी लसूण घालता वाटून. तेव्हा ही सासूची पद्धत अशी लसूण घालायची, लसूण जिरा आणि आपला ओव. त्या पाणी घातला की शेव गाळते वेळी तुटत पण नाही. असंच ओवा आणि काय घातला की शेव तुटता, बारीक शेव असत. आता मी लाडवाचा चकलीचा कशाचा पीठ दिलंय, त्याच्याबरोबर मी चण्याची डाळसुद्धा दिलेलं आहे 1-1.5 किलो. ती सुद्धा मी वाटून आणलंय बघा, म्हणजे चक्कीवरनं दळून आणलंय. आता ह्यात ताजा पीठ घ्यायचा. कधी पण शेवला तुम्ही जर दुकानातला आणलास तरी हरकत नाही, पण ताजा शक्यतो घेतलास तर शेव चांगलं टिकता सुद्धा आणि कुरकुरीत सुद्धा होता. आता मी ह्या चाळून घेते. ही डाळ काय मी भाजून वगैरे घेतले नाही तर म्हणशाल स्नेहन काय भाजून घेतलं नाही. ही जरा कडक उन्हात चांगली कडकडीत सुकवली आणि दळूक दिली तरी चालता. आता ह्यो कॉईना ह्यो टाकायचो पिठात आणि पीठ चाळायचा. ह्याना काय होता पिठात गुतळे पण होत नाही आणि पटकन पीठ चाळला जाता. बघा 2 सेकंदात. आता हे सगळं पीठ चाळून झाला. परातीत रवा नाही म्हणून अर्धा थै बारक्या परातीत काढलाय. आता ह्या पिठात आपण ह्या लसूण ओवा आणि जिऱ्याचा पाणी, त्याच्याबरोबर ही साबुदाणे म्हटले ना 4 चमचे साबुदाणे घेतलंय. 1 किलो पिठात 4 चमचे साबुदाणे घ्यायचे, ते वाटून घेतलंय. आणि ह्या 1 वाटी तांदळाचा पीठ. अगदी तुमका तांदळाचा पीठ नाही घालूचा तर 1 वाटी साबुदाणा वाटून घातलास तरी चालत, तरी आपलं शेव कुरकुरीत होतलो. आणि हे थोडेसे भाजून घेतलेले तीळ. आता ह्याच्यात येतला आपलं लाल मसालो, जो घरात आपण खातो तोच मसालो घ्यायचो. 2 चमचे घातले भरून. तुमच्या तिखटानीनुसार तुम्ही किती तर कमी जास्त करू शकतास. आता ह्या आला लसूणचं पाणी आणि जे मसाले आहेत ते आपण ढवळून घेऊया. मीठ टाकूचं आपल्या ह्याच्यात. आता हा मी 1 वाटी तेल घेतलंय
गरम करून घेतलं आहे, त्याचं आता आपण मोहन टाकूया. आता मी ह्या पिठात हातानेच मीठ टाकतंय, चवीसाठी मीठ. आता मिठाचा जो येतो त्याचा अंदाज असता कमी जास्त. आता ह्या आपण सगळं मळून घेऊया व्यवस्थित. ह्या बघा, आपण जर मोहन वतलं ना तर सगळीकडे ह्या पिठात चोळूक होया, त्यासाठी असा करायचा. हातीवर पीठ घ्यायचं आणि असा 2 हातीन असा फसफसायचा, मधल्यामध्ये सोडून द्यायचा, जेणेकरून आपल्या ह्या मोहन मानांदे किंवा आपण लसूण घातलं होती, ओवो घातलं होतो, मसालो तो सगळीकडे पिठात चांगलं एकसारखं लागता. आता मी बाजूक थोडासा बारक्या परातीत पीठ काढलेलं आहे, तासुद्धा मिक्स करून घेते याच्यामध्ये. आम्ही आता रेसिपी पुरता नाही, तुमका प्रश्न असता की तुम्ही एवढासा करतास तर तुमका पुरता कसा. प्रत्येक वेळेक आम्ही थोडासा तुमका दाखवण्यासाठी रेसिपी पुरता करतो, नंतर घरात खाऊचा असाल तर जास्तीचा करतो. आता ह्या कसा दिवाळी अगदी पुढच्या आठवड्यात इल्या, तर म्हटलं एकत्रच करून टाकूया. काय तर परत खय शेव गाळत बसतलं, म्हणून मी म्हटले आता एकत्रच आपण 1 किलोचं शेव करून टाकूया, म्हणजे तुमका दाखवूक पण झालो आणि आमका घरात खाऊक पण झालो. आता मी ह्या सगळ्या पिठात चोळून घेतलंय बघा. पीठ जर असा ह्या बघा मोहन घातल्यावर असा होक वया, त्याचे मुठळे होक वयात. आता ह्याच्यात मी थोडा पाणी घालतंय आणि पीठ मळून घेते. आपण चपातीक मळतो ना त्याच्यापेक्षा थोडा सैलसर मळायचा असतं या पीठ, जास्त घट्ट नाही मळायचा. ह्या बघा 1.5 किलोचं गोळं मस्त मळून झालो. इतकं मऊसूत मळलं आहे बघा, असा बोट जाऊ खाया. आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं मऊ. आणि दाखवतं एक अंदाज कसा बघायचा, चेक करायचा. पीठ हे असं गोळं करायचो आणि असं गोळं करून असं वडत जायचं. हे बघा असं, म्हणजे एवढा पीठ आपल्याक असा व्हाया मळलेला. आता ह्या असाच रवांदे ठेवते त्याच्यावर ही परत झाकून. आपण तोपर्यंत तेल तापत ठेवूया. आता तेल तापूक आपली 5-6 मिनटं तरी लागतली, तोपर्यंत आपला पीठ चांगला मुरतला. आता तेल तापूसाठी मी मोठी आच केलंय. तेल तापेपर्यंत आपला पीठ चांगला मुरान दे, त्याका सगळ्या लागान दे की त्या आपल्या शेव कसो चकलीसारखं खाली गाळायचो आणि तळायचो असं नाही, तो डायरेक्ट कढईवरच आपल्या गाळूचो असता. म्हणून तो तेल तापान दे. तेल मोठ्या आचवर तापला की आच बंद करायची आणि सोऱ्यात आपण तोपर्यंत भरूया आणि गाळून घेऊया. तर मी ह्या शेवचा चकता घेतलाय आणि आपल्या सोऱ्यात टाकून घेते. आता मी सांगितलंय ना आपला हात तेलकट होऊ नये आणि आपला भांडा सटकू नये उघडते वेळी परत, म्हणून मी ब्रशच्या साह्याने तेल लावून घेते. हे बघा सगळा भुतुरसून तेल लावून घेतलंय. सारख्या काय लावत नाही आपण, त्याच्यासाठी पिठाच्या गोळ्यात सोडलास तरी चालत. आता ह्या पिठाचं एक गोळो घ्यायचो, तेलाचो असं हात घ्यायचो नाही, त्या सोऱ्यात मावा तेवढं सिलेंडर आकाराचं गोळो करायचो. छान असं दाबून भरायचं गच्च. दुसऱ्यांदा पीठ घेतलंय तर असा गच्च दाबूनच घ्यायचा, भांडा फिरवून. तर ह्या झाकण मी लावून घेते. थोडासा सैलसरच लावायचा, जास्त आवळूक गेला असा की खोलतेळी परत तेलाच्या हातान भांडा आपल्या तेलात पडूची शक्यता असता, म्हणून जास्त हातीक तेल नाही लावायचा. शक्यतो तुम्ही ब्रश असतात किंवा हातान जर तेल लावलं असता हात धुवा आणि शेव गाळूक घेवा. आता सोरो असं वरती धरायचो, तेल आपला उफाळला चांगला. सोडते वेळी आच मंदच ठेवायची. हातीने ह्या असा तोडून तेलातच सोडायचा. आधी मी एका चमचो नाही लावत आहे, 5-6 सेकंदाने मी एका चमचो लावलाय.
आणि हे का आता दुसऱ्या बाजून पलटून घेते. जोपर्यंत ह्यो फेस नाही जात तोपर्यंत शेव चांगलं शेकत नाही. ही एक टिप्स आहे, हे पण लक्षात ठेवायचा. हळूहळू बघा बुडबुडे आणि फेस बाजूचो कमी होक लागलो. परत दुसऱ्या बाजून पलटून घेते. शेव मस्त असो तळून झालो की आपला फेस आणि बुडबुडे एकदम कमी झाले आणि म्हणजे आपलं तरंगूक लागतं. मस्त असो तळून झालो. आता ह्यो मी असं झाऱ्यान काढते. तव्यात काढून घेतलंय. आता एवढं सगळं शेव गाळायचो एकट्यान आणि तो पण मुक्यान बरा वाटत नाही ना. आणि सकाळी काय झाला, हे काय म्हणाले की माका डबो वयो, माका कामावर जावचा ह्या होता. आता गृहिणींका फराळ करूचो असतात आणि आता ह्या सगळा जेवण करून फराळ करूचो असतात. तर असं नियोजन करायचा म्हणजे सकाळी जरा असं त्रास होता, लवकर उठून जेवण करायचं आणि नंतर आपण दुपारी पोरा बिरा शाळेतून येईल आणि नेमकी बघा परीक्षेच्या टायमाकच दिवाळी येईल्या. म्हणजे फराळ करायचो, पोरांका परीक्षेचा अभ्यास घ्यायचो की शाळेत सोडायचा की यांचे डबे करायचे. मग त्याच्यावरनं ना माका आताच गाणं सुचला की नवरो कशी घाई करता. आता गाणं बोलते मी, हय शेव पण परततंय. सणवर्षाचा आहे दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी. सणवर्षाचा आहे दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी. भाकऱ्या टाकल्यात रांधायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. येऊ कशी कशी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गाठोड बांधायला. येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. कसा वाटला गाणं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जरासा आवाज बसलो. आत्ता माझं शेव पण कम्प्लीट झालो. बघा इथून सुरुवात झाली गॅसपर्यंत ते बेसिंगपर्यंत शेवच शेव शेवच शेव. आता बघा आपण कडकडीत एक वाटीभर मोहन घातलं. आता किती क्रिस्पी झालं तो बघा. शांत रवा आणि आवाज ऐका. बघा मस्त असो. मध्ये गाणं बोललंय, ओपनिंगला सगळं शेव दाखवलंय. आता क्लोजिंगला काहीतरी एक व्हायच व्हाया ना. सरोज नाही तर बडबड तर व्हायच, म्हणून आता नाव घेतंय. शेवात घालते वाटलेली लसूण, शेवात घालते वाटलेली लसूण. शांताराम रावांचं नाव घेते पलंगावर बसून, पण पलंगावर नाही हो, किचनजवळ उभ्या राहून घेतोय. चला ह्या झाल्या तर क्लोजिंगचं नाव घेतलंय. थोडे हसलास की नाही ता सुद्धा कमेंटमध्ये सांगा. असं हो म्हामद्यासारखं माझं ओटोभर शेव, जसा म्हामद्याचं जेवण केलेलं आहे तसं हो ओटोभर शेव तुम्ही ह्या दिवाळीक नक्की करा. ह्यो शेव करूक माका जवळजवळ 1 तास लागलो. म्हणजे 1.5 किलोचं शेव माझं एका तासात कंप्लीट झालो. तो पण एकट्याने. हा कोणाची मदत नाही काय नाही, एकट्यानेच पीठ मळलंय. पीठ मळल्यापासून समजा 1.25 तास, पण एका तासात माझं शेव दोन्ही बाजूक ठेवलंय मी कढई आणि झालो. तसं ह्यो शेव तुम्ही दिवाळीक नक्की करा. परब किचन आमचा लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एक रवला, ह्याच्या आधी सुद्धा आमचे शेवचे रेसिपी असत. एक शिल्पा वहिनीची म्हणजे अंजलीची असा, दुसरी ती माझी असा, ती सुद्धा बघा त्याच्या वांगडा. आणि भरपूर सारे फराळाचे पण रेसिपीची लिंक खाली देतो, ते सुद्धा बघा. एवढं होतं गोळं त्याचं एवढं सारं शेव बघा. असं हवाबंद डब्यात जर तुम्ही भरलास तर महिनाभर तरी काय व्हायचं नाही. पण खावचे प्रेमी असतील तर महिनाभर किती हो, 4 दिवसात पण नाही.